मनीस मेळटाय कामाक आमचे गोंयकार भुरगे सगळे पुर्तुगेज पासपोर्ट करून लंडनच्या भरशाताय लंडनच्या भरशाताय अरे फाय पाहिजे बिझनेस कोण सांभाळलो आम्ही भायर बसून त्यांचे बिझनेस सांभाळाय आणि होईल खातीर आमचे गोंयाने आमचे बिझनेस ते सांभाळाय आधी आमचे लँडलाईन फोन आपलो तोच बरो आपलो एकलो वयतालो आनी सगळी ते तोंडा चोयताली आनी सगळी मला पळयताली आमगेलो कारवारचो दिसा एकलो 40 पाव खाता सांगता आमच्या किती करपते कोण सांग ना कित्याक अजून पासून मोठ रसल नाही अजून काय खबर अजून काय या मोबाईलाची किती लकी जाता किती लकी जायना किती लकी जाता आणि किती लकी जावना तू टेन्शन घेना का सच का नाही एक समताव छोकरी सुसका वाट लागले मोबाईल आणि मोबाईल अगं तू किती मोठं बाते मात शिकवायला का तू किती मोठं बाते मात शिकवायला का हा सॉंग रे मास्टर आठवा रेड का ओ मास्टर कोण हा तुझे पाय अगं तू काय करते किती काय काय उतो काय समजे सांगा नाही रे अगं उतो काय सांगा नाही सांगतो का म्हणून काय बाबा तो किती मोठे मास्टर रे लागला गो हे मला ही मोठे कोण मुझ भाई किसको मार मिनिस्टरगे चढलो तू मिनिस्टरगे चढलो म्हणाले ते मार्सेलिन पदरागे चढलो आम दोघांनी कोण कोण पॉम